ह्या आपल्याक नाही जमणार बाबा. तो हाय गाइस, आज हम आए जड़े पे और अभी देखते हैं कैसा. अभी तो बहुत गर्मी हो रही है. ऐसे अभी आगे जो जो होगा हम आपको बताते रहेंगे. फिल्म में देखा होगा, इधर गोली लगती ना तो छेद होता है, उसी छेद से दूसरी गोली पार हो जाए ना तो समझ लेना माने वाला हट के जाएगा. काय चाललं? त्यांनी काय केलं सांग, पाठी बघलं तर मग ते का माहिती आम्ही गाडी होतो पुढे बघलं काय जाऊ शकत नाही. तो हैना खाली उतरलो, हैना खाली उतरलो. तीन तारखे हैनाची टक्कर वाट होती रे. आणि मग वाटपीट काय नाही, नासागावला धाड गेलो आणि शेवट नाही एवढं चला चला. तीन गोळे खाल्ले की बस झालं, मारा टेकला. अरे मौत को चुकी आया है बेचारा को. भाई साहब फुलपत्रे फुलपत्रे जातलो रे. हा बोल. साड्यार
हया रोबो मापाव जाऊ ह्या आपल्याला नाही जमणार बाबा. माझ्यामुळे काय पाणी अडतं आता आहे